रामवसंत शेटगावकर, अध्यक्ष मोडजाई सलंग देवस्थाने। आज 9 मे रोजी आमचा श्री मोडजाई देवी आणि सलंग देवांचा वर्धापन दिन। सकाळपासून धार्मिक विधी, लघुरुद्र, मग नंतर नवचंडी आरती, तीर्थप्रसाद आणि मग महाप्रसाद होऊन आज संध्याकाळी 7 वाजता राजगुरू धुरी यांचं गायन असणार आहे। तसंच उद्या 10 मे 2026 रोजी एक कॉमेडी नाटक होणार आहे। कार्यक्रम आम्ही खूप हजारो लोकांच्या उपस्थितीत साजरा करतो। चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगना विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ। होऊन निसंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग। अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग।
गाणे गिरिकंदर गाणे गिरिकंदर गाणे सोहम हरडमरुबाल सोहम हरडमरुबाल सोहम हरडमरुबाल सोहम हरडमरुबाल श्रीमुख चालले शंख चक्र मिरविले गदा पद्म विटेवरी सुखाचे जे सुख चंद्रभागे तरी सुखाचे जे सुख चंद्रभागे तरी पुंडलिका पाठी पुंडलिका पाठी उभे ठाके सुखाचे जे सुख चंद्रभागे तरी सुखाचे जे सुख. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.